नमस्कार, मी गजानन भास्कर गाडेकर, गेवराई बाजार, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मी धनश्री कंपनीचा नोवटेक प्रो 2 बॅगी घेतल्या त्या एकरी. माझी 3 एकर अद्रक आहे. हे 6 बॅगी वापरलेल्या आहे. तरी माझ्या अद्रकीवर 4 ते 5 इंच माती पडल्यामुळे त्याची जर्मिनेशन उगण शक्ती एकदम भारी झाली आणि तिचा हिरवागार कोंब आणि ते जर्मिनेशन एकच भारी आलेलं आहे. तर तुमच्या डोळ्याच्या समोर तुम्ही रिझल्ट बघू शकता.